नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. कारवारच्या माजाळी श्री रामनाथ देवाली कार्तिक पुनव. कारवार तालुक्याच्या माजाळी ग्रामदेव श्री रामनाथ देवाली वार्षिक कार्तिक पुनवेचा उत्सव आयतवार 17 आणि 18 नोव्हेंबराक आसून 17 नोव्हेंबराक श्री रामनाथ देवाली पालखी सकाळी 11 वाजताना श्रीची उत्सव मूर्ती पालखेत विराजमान जाऊन गावगिरीच्या माजाळी मार्गान वनात प्रस्थान झाली. पार्वती पदे हर हर महादेव. श्री रामनाथ देवाच्या पदस्पर्शान पावन जाल्ल्या आमगेल्या माजाळे गावात आज जो दिवस हो खरोखरच आमच्या समंत माजाळच्या वासियांसाठी भाग्याचो दिवस असा. त्याचे कारण म्हणल्यार आज हिंगाही रामनाथ देवाची कार्तिक पौर्णिमा अशी आम्ही मोठ्या उत्सवात साजरा करतात. ह्याचे विशेष कारण म्हणजे आम्ही दर वर्षाक देवस्थानात देवाक मेळून जातात, पण आज हो असो एक भाग्याचो दिवस की आज देव आमकां आमच्या भक्तांसाठी श्री रामनाथ देवातून हिंगा वनापर्यंत आमकां मेळण्यासाठी हिंगा येतात. त्याच्यासाठी आपले भाविक त्याचे मोठी मोठी तोरणा उत्सव उभी करून त्याचे मोठ्या आनंदान आणि भक्तिभावान त्याचे स्वागत करतात. तसेच आज आमगेल्या माजाळे गावातले नागरिक जे गोंयात आसूनी, जे महाराष्ट्रात आसूनी, जे आनी कितें कान्याकोपऱ्यात आसूनी आज ह्या कार्तिक उत्सवाच्या परवे लागून आम्ही आशीर थिंच्यान ह्या गावात ह्या कार्तिक पौर्णिमेच्या उत्सवासाठी हिंगा येतात आणि देवाचे दर्शन घेतात. खरोखरच ह्या गोष्टीक इतले भाग्यवान समजतात की आज आमच्यासाठी दर्शनासाठी देव हिंगा आमच्या साक्षात आमच्या फुड्यान येऊन त्याचे स्वागत करण्याची संधी आमकां मेळटा. तसेच आज आमचो ह्या कार्तिक पुनवेचो महत्व म्हणल्यार सकाळी आम्ही रामनाथाक ह्या पालखेचे स्थापन करून ती पालखी रामनाथ देवळाच्यान वाजत गाजत मोठ्या आनंदात भक्तिभावान ती पालखी आज ही वनात महादेव देवस्थानाकडे येऊन विराजमान झाली असा. त्याच्या नंतर मागीर तीच पालखेतून देवाक आम्ही मोठ्या उत्सवान त्या रथाचेर बसवून घेऊन ते रथ खांद्यार घेऊन तसोच तो रथ आम्ही मोठ्या धुमधडाका ढोल ताशात त्याका घेऊन थिंगा रामनाथ देवळाकडे पण जातात. वनात येईनंतर आमगे देव महादेव देवस्थान स्थायिक जाता थोड्या वेळासाठी आणि रात्री आम्ही वनभोजन करतो. सगळे आमगे परिवारचे लोक सगळे मेळून परिवार लोक एकत्र बसून वनभोजन करतात. त्यानंतर आम्ही देवाक रथात बसवून घेऊन परत आम्ही देव आमगेलो रामनाथ देवाच्या वयता आणि त्यांना सुद्धा आम्ही आमगे प्रत्येक वाड्याचे किंवा घेऊन भक्तगण तोरण बांधून त्या तोरणात आम्ही परत एकदा देवाक मेळटा आणि देव सकाळी सातर देवाकडे पावल्यानंतर थिंगा आम्ही देवाक थिंगा आमगेलो वर्ष पद्धती प्रमाणे एक खेळ जाता. परंपरेप्रमाणे हो रामनाथ देव दर वर्सा कार्तिक पुनवेक रामनाथ देवळांतल्यान महादेव देवस्थानां येवन वनात रावतात, वन भजन हे करतात आणि मागीर थंयच्यान रथात बसून परत रामनाथा कडेन म्हणल्यार वयतात. मार्गारमध्ये प्रत्येक तोन्नात शियाळे भेट देऊन सेवा अर्पण करतात आणि वनात पावतरेत पालखेतल्यान श्रीची मूर्ती श्री महादेवाला देवळात दवरून पुजेचो कार्यक्रम जाता आणि रात्रीन 8 वाजताना वनभोजन जाता. नंतर रात्रीन रथात श्रीची मूर्ती विराजमान जावन ढोल ताशाच्या गजरात देवते देवळात पूजा जाता. रात्री 11:30 सुमाराक परत येताना वाटेर तोन्नात भक्ताली आरती म्हळ्यार तळे स्वीकारते येतात. साधारण सकाळी 4:30 ते 5 वाजताना रथ सातेरी देवळाकडे पावता. तेजे पयलीं सातेरी देवळाकडे मनोरंजनासाठी दशावतार खेळाचे आयोजन सुरू उरता. तशेंच सकाळी 5:30 वाजताना पारंपारीक एक वाफर नावाचो हवेचेर वयचो होड आकाराचो रंगीबेरंगी आकर्षक फुलेन सजयलो हाटो सोडतात. सकाळी 7-7:30 वाजताना रथ परत तोन्नात आरती घेऊन दनपारा रामनाथ देवळाकडे येताना सगळ्या तोन्नातल्या आरती स्वीकार येतपर्यंत दनपारा सुमार 1 ते 1:30 वाजता अशी ही पारंपारीक माजाळी श्री रामनाथ देवाली कार्तिक पुनवेची जात्रा जाता. कारवार माजाळीच्या या जागृत श्री रामनाथ देवाली ससाय प्रत्येक भक्ताल्या मनामनात आसा
आपली इच्छिल्ल्या कामाक देव पावता अशी आख्यायिका भक्ताल्या मनात सदैव आसा म्हण या श्री रामनाथ देवाच्या जात्रेक भाविक जास्तीत जास्त संख्येत उपस्थित रावतात हे विशेष।
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.